नमस्कार, आदाब, सत श्री अकाल आणि येवकार तुमकां सगळ्यांक एक स्पेशल गजाली ह्या कार्यावळीन. बरें, ल्हान आसतना न्ही हांवें एक गाणें आयकल्लें, गोंय म्हजें गायता म्हज्या दर्या ल्हाराचेर. आनी सदांच म्हणटालो की हाजो अर्थ कितें आसूं येता काय. आमचें गोंय हे कलाकारांची खाण म्हटलें वता. जायते कलाकार आमच्या ह्या गोंयान आसा आनी आतां सद्याक आमी हो म्हयनो जायते गोंयचे कोंकणी दीस किंवा सिनेमा डे म्हणून मनयतात. म्हळ्यार 9 एप्रील हो आमचो कोंकणी डे. तशेंच 24 एप्रील गोंयचे पयले कोंकणी चित्रपट रिलीज जाल्ले 1915 मोगा चावडो. आनी आयज ही गजाली घेवपाचें कारण म्हणजे हो प्रोग्राम तुमच्या मुखार हाडपाचें कारण एक तशेंच खास आसा. एक गाणें फाटले 2-3 दीस जाले म्हाका वॉट्सॅप स्टेटसाचेर किंवा वॉट्सॅपाचेर मॅसेजी येता आनी इतल्यो मॅसेजी आनी कितल्यो प्रेज केले ह्या गाण्या खातीर. तुमकां कळ्ळां आसतलें आमचे कोंकणीतले गोंयचें एक गाणें भूंय म्हजी, जें तुमी सगळ्यांनी आयकलां आसतलें. येस, आयज आमच्या बरोबर ह्या गाण्याचे सिंगर, प्रोड्युसर, लिरिसिस्ट आनी बाकीचे तांचे क्रू मेंबर, DOP सुद्दां आसात हांगासर. तांची वळख करून दिवपाक, तांचे कडल्यान जाणा जावन घेवपाक की हे गाणें कशें कितें आमच्या मुखार आयलें आनी ताची संकल्पना कशी कितें जाली त्या खातीर आमी एकठांय आयिल्ले आसा. सगळ्यान पयलीं आमच्या बरोबर आसा राजेश मांद्रेकर सर, जे एक बिझनसमॅन आसा. मंकी व्हॅली हाजे एंटरटेनमेंट हाजे ते ओनर. तशेंच एक डिरेक्टर आसा, फेक म्हणून मुवी जे आयिल्ले ताजे ते डिरेक्शन तांणी केल्लें. तेच आमच्या बरोबर आसा. सर येवकार आनी नमस्कार तुमकां सगळ्यान पयलीं. तशेंच जांचो आवाज आमच्या काळजा पर्यंत पावलेलो आसा आनी गोंयचो एक आवाज म्हणून ताका वळखलो वता. एक सॉंग तांच्यांनी आमच्या फुड्यान हाडलेलें आसा आनी जे इतले सुंदर अशें आसा. तांचो आवाज खंयचोय गोंयकार जर आतां आयकत जाल्यार येस, हो रोहिताचो आवाज अशें ते म्हणटात. रोहित बाब आमच्या बरोबर आसा. रोहित नमस्कार, वेलकम टू द शो. तशेंच एक लिरिसिस्ट जांच्यांनी आमच्या काळजाक हात घातला, येस अशें तर म्हणपाक शकता. कारण जे बोल, जे वर्ड्स ह्या गाण्यांतली आसात ती डायरेक्ट तुज्या काळजा पर्यंत पावता आनी कितें तरी सांगून वता. अशें शिवा आमच्या बरोबर आसा. नमस्कार. तशेंच आमचे एक यंग आर्टिस्ट जे एक बऱ्यापैकी DOP आसा. DOP म्हळ्यार आमचे जे कॅमेरा वर्क करता ते आसा. डायरेक्टर ऑफ फोटोग्राफी आमच्या बरोबर आसा निखिल हळदणकर बाब. निखिल येवकार. नमस्कार. सो आय स्टार्ट. रोहित, कसं वाटतंय जेव्हा आता रिस्पॉन्स खूप चांगला मिळतोय आणि मला वाटतं पूर्ण गोव्यात व्हॉट्सॲपवरती 70% लोकांच्या व्हॉट्सॲपवरती तुझं स्टेटस होतं गाण्याचं. एवढा चांगला रिस्पॉन्स आहे, कसं वाटतंय? सचिन, तुला सांगायचं म्हणजे आय एम व्हेरी हॅपी अँड दिस वॉज आय कॅनॉट एक्सप्रेस. यार, मला शब्द नाही आहेत सांगायला. आय एम स्पीचलेस ॲक्च्युली इन रिॲलिटी. आम्ही गाणं बनवलेलं होतं. आमचे एक्सप्रेशन्स, आमचे फिलिंग्स होते. माझे काही चांगले आयडियाज होते जे मी शिवाला एक्सप्रेस केले का दादा आपण एक असं गाणं बनवूया जे ह्या मातीशी जुळलेलं आहे. कमर्शियल तर आपण नेहमी करतच असतो, लोकांना एंटरटेन करायचं काम आपलं चालू असतं, पण आता ते करायचे आपल्याला पाहिजे ना. आणि हा एक पार्ट आम्हाला एवढी खात्री होती का हा सगळ्यांमध्ये असतो. लाईक वी ऑल लव्ह अवर मदरलँड. आय लव्ह माइन. गोवा इज माय मदरलँड. आय विल बी व्हेरी ऑनेस्ट विथ यू. Even though I'm not a native from this place, but yes, this land has accepted me. These people have accepted me. तर दादाला मी सांगितलं का दादा आपण असं काहीतरी करूया. असो गुढीपाडवाचा दिवस होता. अँड इन द मॉर्निंग 8 AM आय कॉल्ड हिम. मी त्याला बोललो दादा तुम्ही माझ्याकडे जरा येता का घरी. एक असं काहीतरी माझ्याकडे आयडिया आहे. वी कॅन क्रिएट समथिंग ऑन दिस. गुढीपाडवा म्हणजे हां. ओके. तो इन द मॉर्निंग ऑन गुढीपाडवा 8 AM आय कॉल्ड हिम. ही केम टू माय हाऊस आफ्टर. त्याची गुढी उभारली त्यांनी घरी, मी माझी, आणि तो माझ्याकडे घरी आला अराउंड 9 o'clock in the morning. And he sat with me and then I discussed the tune with him and he picked it up from there. And immediately we started discussing what should be there, what should not be there in the lyrics and how can we improvise. Then he had some other draft. I told him काही नको, आपण हे मला याच्यामध्ये संपूर्ण गोवा घ्यायचा आहे बोललो. मला मी जे काय आजपर्यंत एक्सपिरियन्स केलेत, माझे इमोशन्स, माझे फिलिंग, तू काय केले असेल तुझ्या बालपणापासून, ते आपण एकत्र आणूया आणि देन वी कॅन प्रेझेंट इट. आय फील सो आय डिडंट हॅड एनी प्लॅन ॲक्च्युली का मी गुढीपाडव्याला, तू लक्षात असेल तुला तर मी गुढीपाडव्यालाच ते गाणं रिलीज केलं. मी तेच विचारणार होतं की ज्या दिवशी सकाळी तुम्ही डिस्कस केलं सकाळी आणि रेकॉर्डिंग वगैरे त्या दिवशी सांगतो काय तर मग व्हॉट हॅपन्ड लाईक बाय 1 o'clock टू द सॉन्ग वॉज ऑलमोस्ट ही हॅड रिटन दी एंटायर सॉन्ग. पुन्हा ड्राफ्ट रेडी होता.
अगोदर वेगळा ड्राफ्ट होता. मी त्याला जबरदस्ती केली, बोललो दादा मला सगळ्या देवींची नावं हवी, बिकॉज मी लहराईला पर्सनली खूप मानतो. लहराई देवीचा मी भक्त आहे, हा तर धोंड आहे देवींचा. आणि आणि मी बोललो दादा मला देवींची नावं सगळ्यांची मी मेन्शन केलीच पाहिजे. आणि तू पण ॲग्री केला त्या गोष्टीवरती, त्यांनी पण केलं. आणि देन वी गॉट ऑन दोज थिंग्स प्रॉपरली, गॉट डन अलाइंड. का कोणाचे सेंटिमेंट्स हर्ट होता कामा नये, सगळ्यांची मनं रुजवली पाहिजेत. अँड देन अराउंड 2 o'clock वी टुक फॉर डबिंग, 1 or 2 o'clock लिरिक्स कंप्लीट करून. आणि डबिंग झाली विदिन लाईक अराउंड 4 o'clock. मी निखिलला फोन केला. मी ॲक्च्युली सगळ्यांचे जीवन मी सत्यानाश करून टाकतो. मी कोणालाच त्यांचं हॉलिडे चांगला एन्जॉय करायला देत नाही, टू बी ऑनेस्ट. मी त्याला फोन केला, त्याला बोललो निखिल यार असं असं मी गाणं केलं आहे, तू काही ऐकू पण नको बोललो, तर फक्त फेस्टिवल्सचे कल्चरचे फोटोग्राफ्स काढ, गुगल इमेजेसवरून सगळे काढ, आणि ॲज पर यू थिंक गो अहेड अँड ड्रॉप देम इन टू द सॉन्ग ॲज पर द लिरिक्स. मला कॉल पण करू नकोस बोललो, मला कॉलही करू नकोस, का मी आज करू शकणार नाही हे पण मला ऐकायचं नाही आहे बोललो. आज गुढीपाडवा आहे, मला आज गाणं रिलीज करायचं आहे इव्हनिंगपर्यंत बोललो. अँड ही वॉज लाईक ओके ओके. अँड देन ही प्रोसिडेड विथ दॅट थिंग. बट ही कॉल्ड इन बिटवीन, का रोहित अरे हे फोटो हा फोटो असा तसा फलाना फलाना. ही ट्राईड आय फील सो, का उद्यावरती घालता येईल का, काहीतरी असं करता येईल का. ही ट्राईड इज बेस्ट. नाही म्हणजे मला पण एक विचारायचं होतं की केव्हापासून सुरू झालेलं, कसं काय म्हणजे तुम्ही एकत्र आले, हे सगळं विचारायचं होतं. पण एका प्रश्नाने तू सगळं काही माझं सध्याचं क्वेश्चन तू इनव्हॅलिड करून टाकले. कारण ज्या दिवशी सुरू केले त्या दिवशीच गाणं रिलीज. येस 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 येस, दॅट वॉज द सिम्पल स्मॉल वर्ड. दिस इज टॅलेंट. आणि नवीन जे सिंगर असं करू नका, तुम्ही खूप मेहनत घ्यावी लागते याला. त्यांच्यासाठी तर म्हणजे करता येतं, पण तुमच्याकडे टॅलेंट एवढं असायला पाहिजे रोहित आणि शिवाकडे जसं आहे. कारण हे सगळं एक्सपर्टच्या देखरेखने केलं जातं. तुम्ही ट्राय करू नका घरी एका दिवसात. पण येस सर, कसे दिसता तुमका आता ज्यांना हे रिलीज झालं, एक बऱ्यापैकी रिस्पॉन्स मेळटा लोकांकडल्यान? बरें दिसता आनी रिस्पॉन्सूय खूब मेळटा. आनी हो रिस्पॉन्स मेळटाय बी तो कारण हेका लागून दिसता की सगळेच आपल्या मातये कडेन जुळलेले आहा सगळे. आनी हे सगळ्यांच्या मनान खंय ना खंय एकी कडेन आसतात की आपल्या मातये बद्दल जावं आपल्या गोंया बद्दल जावं आपल्या आवय बद्दल हेंकां. आनी हे गाणें इतलें आवडलें तांकां की सगळ्यांच्या हे काळजाक बसता पळय तशें. आनी ते इतले आवडपाक आनी ते लिरिक्स बरोवपाचें काम शिवान केलें आनी खूब बरे भाशेन बरयलें. आनी अशें बरे भाशेन बरयलें की ते सगळ्यांच्या मनाक लागता पळय तशें. आनी सगळ्या गोंया बद्दल तेणें खुबशे म्हायती सांगली, म्हणजे जेणे करून गोंयाच्या भायर सुद्दां जे लोक आहा तांकां सुद्दां आपल्या गोंयाच्या बद्दल जेन्ना आयकूंक तांकां बरें दिसता, तांकां आनीक हें आवडूंक लागलें. जशें आपल्या मातयेचें तांकां एक फील मेळ्ळो, एक मातयेचो वास मेळ्ळो अशें जालें. आनी तें काम करपी म्हणजे त्या आवाजान बसोवपी काम रोहितान केलें. आनी एक त्या आवाजाक तेणी अशें कळकळीचें अशें आवाजान एक हें दिलें की माती तुमकां आफयता जावं उलो करता, वॉट एवर कितें तें अशें तेणें दाखयलें. आनी तें बरें दिसलें आनी तें बरें जालें बी खंय दिसता म्हाका जाल्यार. शिवा, तुजो रिस्पॉन्स कसो केला? तुका लोक जेन्ना आतां मेळटा उलयता तुजे कडेन, तेन्ना दी शिवा द लिरिसिस्ट ऑफ भूंय म्हाजी. मनाक बरें दिसता खरें. म्हणजे लोक वॉट्सॅपाचेर विचारता की तुमी कशें जालें हें, कशें घडलें. आनी खुबश्यो गजाली आसा, खुबश्यो सांगपाच्यो आसा. पुणून थोडक्यान सांगता तुमकां की रोहितान एक सहज एक थॉट हाडलो आनी एक तो थॉट मांडलो म्हाजे कडेन की अशें जायत जाल्यार कितें जावं शकता. आमी गोंयच्या मातयेचेर जेन्ना एक गोंयच्या मातयेचेर न्हू माय भूंय, आमची ही माय भूंय, तर त्या भुंयेचेर कितें तरी एक अशी गजाल बरोवन हाडली, एक जर आमी एक घडयलें, एक रचना एक केली जाल्यार कशें कितें तुमकां दिसता अशें म्हणून म्हाका तेणी विचारलें. सो जेन्ना ज्या मोमेंटाक हांवें ती ट्यून जी आयकली तेन्नाच अशें एक जालें तकलेन की ना आनी हेजेर आनी काय बरोवपाचें म्हाका आनी भायलें कमर्शियल कांय दिसना. म्हाका दिसली ती सरळ म्हणजे म्हजी माय भूंय. आनी त्या खातीर हेजो पयलोच शब्द तो म्हणजे भूंय म्हजी. हे हितूनसून हांवें स्टार्ट केलें. कित्याक तर आनी तितून बाकी शब्द येयलेत. सायबिणीचो उल्लेख येयलो, बाकी जाग्यांचो उल्लेख येयलो. भूंय म्हटल्या उपरांत सगळ्यो गोष्टी आमच्या गोंयची भूंय वयल्या सगळ्यो हें जातात जुळून येयले.
सो आमची भूंय गोंयची भूंय कितली रीच आसा हे तुमकां ह्या गाण्यांतल्यान नक्की आनी जांच्यांनी पळोवंक ना नक्की युट्यूबाचेर चला आनी पळयात हे गाणे युट्यूबाचेर अवेलेबल आसा हे पळोवपाक आय थिंक येस सो निखील कसो आशिल्लो रिस्पॉन्स आतां जेन्ना लोक पळयतात स्टेटस घालतात कसो दिसता तुका पयलीं म्हटल्यार हांव म्हाजोच एक्सपिरियन्स सांगता जेन्ना फर्स्ट ड्राफ्ट जेन्ना आयकलो जेन्ना एडीट करच्या पयलीं रोहितान धाडलो म्हाका हांव एक 15 मिनटां उगी बसलो म्हाज्या रुमान आयकून ते गाणे आनी 15 मिनटां जाले उपरांत रोहिताक फोन मारलो रोहित कितें करून दवरलें तुवें रोहिताक विचारलें कितें करून दवरला हें म्हटलें दीस वील गो बियॉन्ड दीस वील गो समवेअर लायक एक खंय तरी पावतलें हें गाणें आनी तें तशेंच जाता एक्झॅक्टली बरोबर सो अगेन आय स्टार्ट विथ द लिरिसिस्ट कारण खुबश्यो गोश्टी आसा ज्यो म्हाज्या मनान आतां आसा कशें कितें सुरू जालें ते बिफोर दॅट रोहित हा न्यू लूक स्पेशल सॉंगसाठी घेतलेस तू हो खरंच असं आय एम जस्ट जोकिंग नाही व्हॉट हॅपन्ड वॉज माय पेरेंट्स वर नॉट वेल फ्रॉम अ लॉंग टाईम सो आय कुडंट पे अटेन्शन टू मायसेल्फ दॅट मच मी स्वतःकडे एवढं लक्ष देऊ शकलो नाही दोघे एकाच वेळेला जरा सिक झाले एकत्र सो आय वॉज बिझी विथ देम अँड सो आय फील आय गॉट मोर अटॅच टू देम इन दॅट पॉईंट ऑफ टाईम अँड का मला असं मम्मीवरती काहीतरी करावं असं वाटत होतं देन आय कनेक्टेड विथ द मदरलँड वो भी माँ आहे ती पण आईच आहे दॅट इज हाऊ देन दिस लुक केम अप मी विचार केला आता मी मिशी नाही कापणार पण तुला असं नेहमी बघायची असं सवय नाही आहे that's fine I know I understand पण परत लवकर भेटू एका नवीन अल्बम नंतर नवीन लुक परत yes hopefully okay I got that मला कळलं तुझा पॉईंट काय होता तो बरं शिवा जेन्ना रोहितान तुका सांगलें की अशें आमकां एक गाणें करपाक जाय कितें आयलें तकलेन भूंय म्हाजी ताच्या नंतर जी शब्द हांवें पळयली मोरजाय सॉरी लयराय आणि केळबाय हे सगळे हय जी देवांची नांवां तशेंच एक रायमींग ताच्या नंतर भितर शिगम्याच्यो गजाली आयल्यो ताच्या नंतर घुमटांच्या आरतीच्यो आयल्यो आनी एक कॅची वर्ड आशिल्लो तातूंत जो म्हाका पर्सनली आवडटा की चेडवा रावला तुका दारार तुजी आई हो एक वर्ड आसा आनी 2-3 गजाली आसा ज्यो खरेंच ते सांगून वता म्हळ्यार जे तुमी शिकल्या ते दुसऱ्यांकूय शिकयात ह्यो गोश्टी ज्यो आसात त्यो सादेपणान आनी सरळपणान पूण बऱ्या रितीन इफेक्टीव रितीन घातल्या तुवें कितें आशिल्लें तकलेन म्हणजे एक त्याच वळीचेर हांव तुमकां सांगता की जे आपल्या फुडें जो आतां कलाकार जो तयार जाता तेका कितें तरी एक अशें दवरून वयपाचें जेणे करून तेका अशें जावंक जाय की हां ही आमची मायभास ह्या आमच्या मायभाशेची ही आमची मायभूंय अशें जावंक जाय आनी मुळात ही शिकवण ही म्हाजे ग्रँडफादर मनोहरबुवा शिरगांवकर आमी तुमी पळयलां आसतलें आमच्या घरान पाटयेचेर सुद्दां एक टॅगलायन आसा जे आपणासी ठावे ते इतरांना शिकवावे हेच मूळ आमच्या रगतान आमचे सगळे हे जाल्लेले आसा संचारता की जे आपले कडेन आसा ते दिवपाचें लोकांक कित्याक ती कला आसा जितली दिता तितली वाडटा आय थिंक तुमची फूल फॅमिलीन हे आसा की दुसऱ्यांक शिकोवपाचें आय नो युअर अगेन गौतम तोय सुद्दां शिकत वता करता बट जेन्ना हे बरयतालो न्ही तेन्ना आनीक म्हणजे तकलेन अशा तरेचे लिरिक्स फॉर एग्जाम्पल तुमकां परत एकदां सांगता की ते चलये बद्दल बरयल्लेले सो ह्यो सगळ्यो गजाली तुजे पयलीं तकलेन खंय तरी आशिल्ल्यो बॅक ऑफ युअर मायंड की बाबा केन्ना तरी गाणें करतलो तेन्ना हे सगळें आपूण इनकॉर्पोरेट करतलो ऑर सडनली त्या दिसा गुडी पाडव्या दिसा सुचले खरें म्हणजे हांव तुमचो दुसरो पॉयंट धरता की ते दिसा ते सुचले आनी मेन कितें आहा जेन्ना तूं ती मेलोडी आयकता न्ही तेन्ना कितें जाता की काही शब्द अशे ऑटोमॅटीक जुळून येयले काही शब्द आनी काही शब्द कितें आहा कित्याक एक बरो थॉट एक हांव तुमकां सांगता की एक आवय आनी एक चलीचें जें नातें आसता न्ही तें दिसोंक भायर जगाक वेगळें दिसता पूण तें नातें एक्चुली प्युअर आसता कित्याक तें मन कोणूच समजून घेवंक शकना जेन्ना चली येवपाची आसता जेन्ना चली खंय तरी भायर आसता तेन्ना जें आवयचें जें मन आसा न्ही तें कोण समजून घेवंक शकना हो पॉयंट आसलो हो थॉट म्हाका येयलो एट दॅट मुमेंट आनी त्या मोमेंटाक हांवें अशें म्हटलें रोहिता की कितें जावं शकता ह्या हेजेर
तर एक आवय अशी हे करूं शकता. तर रोहितान भितून एक इनपूट बेस्ट दिलो म्हाका. रोहितान म्हाका सांगलें की एक आवय जितली तिका मनाक लागता की जेन्ना एक म्हणजे जेन्ना लगीन जावन सुद्दां चली जर वयता जाल्यार ती आवय रडटा. तें एक्सप्रेशन जें आहा न्ही तें एक्सप्रेशन व्हेरी इम्पॉर्टंट आहा. हें म्हाका एक्सप्रेशन रोहितान सांगलें. कित्याक तो जो मुवमेंट आहा न्ही तो जर शब्दांनी तुका घालूंक गावलो जाल्यार तेतून आनीक भांगार जातलें त्या शब्दांचो. आनी हेंच म्हाका त्या टायमार सुचलें आनी हांवें तशी तेजी रचना केली. कमिंग बॅक टू रोहित. रोहित, गाणं तुवें म्हळें, तुम्ही जेव्हा गाणं म्हटलं होतं तेव्हा ह्या गाण्यामध्ये हाय पिच आहे एक सर्टन पॉईंटपर्यंत आणि ती गरज होती या गाण्याची मला वाटतं. जेव्हा लिहिलं गेलं गाणं, कंपोज झालं, गाताना काय होतं मनात, म्हणजे आता हे कुठपर्यंत न्यायचं आहे? जसं की आता तो बोलला का ती एक लाईन त्यांनी लिहिलेली होती आवईवरती, तर ती त्यांनी मला ज्यावेळी लाईन ऐकवली ना सचिन, तर माझ्या अंगावरती काटा उभा राहिला यार. आणि ती आता कसं आहे का, लिहिलं जातं, भरपूर लिहिणं जातं, बट यू हॅव टू प्लेस दोज वर्ड्स ॲट द राईट ट्यून. तर ती सरळ इथं लागणार. मी बोललो दादा हा जो पार्ट आहे ना हा वरच्या नोटला गेला पाहिजे. आणि इमिजिएटली आवई आफैता चेडूवा यो घरा वेंगेन घेऊन तू कराव लागो दारात. सो आय वॉज लाईक दादा हे होत आहे. हेच एक्सप्रेशन जाय आसता. सो इट हॅपन लाईक दॅट सचिन अँड इट वॉज नॅचरल, व्हेरी नॅचरल, नथिंग प्लॅन, काही प्लॅन नव्हतं. मी सांगतोय तुला जस्ट ऑन द डे ऑफ गुढीपाडवा. बेसिकली तुला करेक्शन ॲज इन एक सांगतो तुला, राजेश दादांचा बेसिक ही सीड ही त्यांची होती. त्यांची सवय ती आहे का ते आम्हाला एक अशी सीड घालणार काहीतरी सोडणार आमच्यामध्ये का आता हे ॲक्टिव्ह होणार लगेच म्हणून. सो जस्ट प्रिव्हियस डे आम्ही लंचला भेटलेलो होतो आणि ते मला बोलले, याला दादाला बोलले, मला बोलले, निखिलला बोलले, मम्मीवरती काहीतरी करा यार, मम्मीवरती काहीतरी करा. आणि गोवावरती जुळून ते काहीतरी करता आलं तर बघा, काहीतरी ट्राय करा, असं करायला यार खूप मनापासून इच्छा आहे. आणि सेम माझी इच्छा माझ्या मनात होती का अरे भूमीसाठी काहीतरी केलं, काहीतरी कॉन्ट्रीब्यूट केलं पाहिजे, काहीतरी आपण करायलाच पाहिजे, बनताय. दादाचं पण तेच होतं मनात, त्याचं पण तेच होतं. सो त्यांनी जी सीड घातली लाईक प्रिव्हियस डे, एकदम सरस. इट केम आउट टू बी अ वंडरफुल ट्री अँड इट इज गिव्हिंग व्हेरी रिच फ्रुट्स. बरोबर. आणि एक गोष्ट मला सांगताना पण आनंद होतो की ह्या गाण्यासाठी आताच गाणं ऐकल्यानंतर एकदम क्लिअर होतं की ह्या गाण्यासाठी तुझा आवाज पाहिजे होता आणि कोणाचा झाला नव्हता. थँक्यू सो मच. कारण एवढं चांगली व्हॉइस क्वालिटी आहे त्याच्यात, एकदम मस्त. म्हणजे ऐकताना पण एक काटे उभे राहतात अंगावरती, तसं काही एक दोन ठिकाणी सारखं हे होतं. मला वाटतं मुली तुझ्या प्रेमात आधीपासून आहेत. नाही असं काही नाही. ह्या गाण्यानंतर भरपूर रिस्पॉन्स आला. नाही माझं लग्न झालेलं. नाही ते कॅमेरावरती तू आता सांगतोयस पण लोकांना माहित नाही ना गाणं ऐकणाऱ्यांना. क्या बात आहे. राजेश सर, त्यांच्याने जर सांगले की तू एक बारीकसो पॉईंट घालता, एक कितें आसता तेन्ना तकलेन की तांच्यांनी बऱ्यापैकी काम करप, येस हे आसतलें तकलेन, बट ती विचार तांच्या तकलेन घालतना कितें आशिल्लें तकलेन? मनान हें आसलें की पळय आमच्या सगळ्यांच्या मतीन आसता आनी सगळ्यांच्या ते काळजाक लागा सारकें म्हणजे एक आवयचो विशय. जेन्ना कोणीय जर कितें उलयता जाल्यार सुद्दां आवयचो विशय काडलो म्हणजे सारकें एटेंड जावन आयकतले वा वॉट कितें तरी. आनी ह्यो सगळ्यांच्याच मनान आसता. एक जालो आनी दुसरो म्हणजे विशय सांगलेलो हांवें ताका भुरगेपणाचो, आनी सगळ्यांच्या मनान भुरगेपण आहा. आनी तें जर आमी तें धरून चल्ले आनी तेजे वयल्यान जर आमी एक सॉंग बरयलें जावं सॉंग म्हटलें तर तें म्हाका सगळ्यांक अशें दिसतालें की तें सगळ्यांक आवडटलें. आनी अशें आवडटलें की बाबा हें बालपण म्हाजें खंय तरी म्हाका दिसलें, म्हाका खंय तरी आवयच्या रुपान कितें तरी सांगतालें दिसलें. हे म्हजो एकूच उद्देश आसलो आनी तो हांवें हेंच्या फुड्यान मांडलो आनी हेंच्यांनी तर तेजें सारकें सोनेत करून उडयलें. अरे मी सांगायचं सचिन, सॉरी टू इंटरप्ट. आय गॉट कॉल्स फ्रॉम कुवेत, I got calls from Dubai, I got calls from Canada, from Australia, from UK, from US, from every part where a Goan is based. And that too as I uploaded the song, because already मला आता मी एवढे वर्षांपासून कोकणी म्युझिक करतोय तर they are already in connect with me. त्यांना आवडतं मी काहीतरी कोकणीमध्ये एवढं चांगलं कॉन्ट्रीब्यूट करतो. So they appreciate my talent. So those people literally called me and they were crying on the call.
रोहित तुवें आज आमचे काळी सुकयले. मला मला कसं आहे, आम्ही गोव्यात आहेत ना, आम्हाला हे गाणं फील होतंय. जे लोक गोव्यातून बाहेर आहेत त्यांना कसं फील होणार, म्हणजे आपल्या ह्याच्याबद्दल ते एक विचार करूनच मला पण जरा हे वाटतं, कारण त्यांना भरपूर फील झालं असेल. आय एम कमिंग टू दॅट पॉईंट, कारण तू म्हटलंस की कुवेतवरून, बारेन किंवा दुबईवरून भरपूर कॉल्स आलेत तुला. एक स्पेशल कॉल आला होता तुला, तू हे तुझ्या स्टोरीमध्ये पण घातलं होतं. येस येस येस. त्याच्याबद्दल विचारायचं आहे, कारण साधारणपणे कोणाला जास्त असे कॉल येत नाही आहेत आणि खूप लकी माणसांना, कारण गुढीपाडव्याचा एक नवीन वर्ष त्याचं पण मला वाटतं चांगल्या तऱ्हेने सुरू झालेलं आहे. एक एक CM साहेबांचा कॉल तुम्हाला आला. येस आय एग्री. काय होती ती स्टोरी, काय झालं, काय बोलले तुम्हाला? झालं काय का मी गाणं रिलीज केलं रात्री 8च्या दरम्यान, 8-8:30च्या दरम्यान. आणि ते गाणं मी सगळ्यांना शेअर करत होतो, माझे एफर्ट्स. शिवा शेअर करत होता, निखिल करत होता, आम्ही सगळे एकामेकांना शेअर चालू होतं. आणि लेट नाईट झालं तर मला सवय आहे, मी सगळ्यांना रिप्लाय करतो. मी कोणालाच अवॉइड करत नाही, इग्नोर करत नाही. मी व्हॉट्सॲप असो, फेसबुक असो, यूट्यूब असो, इंस्टाग्राम असो, मी सगळीकडे सगळ्यांना रिप्लाय करतो. तर रिप्लाय करता करता 12:30 झालेले होते रात्रीचे आणि मी जागा होतो. आणि अ फ्रेंड म्हणजे कॉमन फ्रेंड बेसिकली, माय फ्रेंड्स फ्रेंड, जो मला लग्नाला एका रिसेप्शनमध्ये एकदाच भेटलेला आहे. त्याचं नाव अमर. त्यात आय डिडंट हॅड हिज नंबर. ही व्हॉट्सॲपनी त्यांनी मला व्हॉट्सॲप केलं रात्री आणि त्यांनी म्हटले मका, रोहित हाय, अमर हिअर, होप यू रिमेंबर मी. बोललो हां, या आय रिमेंबर, आय सॉ हिज DP, देन आय रिमेंबर्ड हिम. देन ही टोल्ड मी आय हॅड शेअर्ड युअर लिंक विथ CM sir and he really liked your song and he had asked for your number, so I gave your number to him. So you expect his call tomorrow in the morning. Oh my God, I cannot tell you यार सचिन, मला रात्रभर झोप नाही आली. I was done. I was like, I felt like, I don't know, am I something, matlab, what to do next? I didn't had any idea. See, I'm an artist. I don't know yaar how to handle such expression. I really don't know. I'm not aware. So, but रात्रभर झोप आली नाही. 8 AM in the morning, I was still असा झालेलो होतो का कधी कॉल येणार माहीत नाही यार. 8 AM in the morning, he called me. And मॅडम बोलत होत्या फोनवरती, सुलक्षणा मॅम. And she was on the call and I already had her number यार. मी बोललेलो मला प्लीज नंबर दे. So he told me that सुलक्षणा मॅम might call you in the morning. मॅडम तुला कॉल करतील. So I was like, please share me the number so I know who is calling. And she called. I was like, hello madam, yeah, good morning. And she was like, अरे तुझ्याकडे माझा नंबर आहे. बोललो मी अगोदर तयारीमध्ये होतो बोललो. Then she was also laughing and she also appreciated so much. She was like, Rohit, you have done a huge contribution to Goa in terms of music. तू लोकांची मनं जिंकली, तुला कॉंग्रॅच्युलेशन्स. तू सगळ्यांना एंटरटेन केलं आहेस या गाण्या थ्रू. तू खरं गोवा जे आहे, म्हणजे द कल्चर ऑफ गोवा जे आपण ज्याला म्हणतो, एकदम मायभूमी खरंच ज्याला आपण म्हणू शकतो, ती तू सगळ्यांच्या समोर इतक्या सुंदर रूपात मांडलीस. शी आस्क्ड मी द डिटेल्स, लाईक गाणं लिहिलं आहे कुणी, आणि शिवाचं सगळं मला डिटेल्स विचारले. तो राहतो कुठे, काय नाव त्याचं, पूर्ण नाव काय, एक्झॅक्टली हाऊ इट हॅपन्ड, व्हॉट इट हॅपन्ड, ऑल दी डिटेल्स. देन शी टोल्ड मी, मला कॉल प्रमोद सरांनी करायला सांगितलं, डॉक्टर साहेबांनी करायला सांगितलं आहे, तर मी त्यांना फोन देते, त्यांना तुझ्याकडे बोलायचं आहे. मग देन शी गेव द फोन टू सर अँड देन आवर respected honorable chief minister Mr. Pramod Sawant, Dr. Pramod Sawant, he immediately as he took the call, he was like, hello Rohit, congratulations. And I was like, sir, I am privileged, I am so lucky, I cannot tell you, because these calls are not on regular basis what a normal common person like can handle. So I don't have any words to express to you. मी खरंच एकदम I was on my ground यार, under the ground. Then he appreciated a lot. He appreciated my skills, my art, my talent, my singing. He appreciated his lyrics and everything, whatever he had contributed. त्याला खूप आवडलं, सरांना त्यांना खूप आवडलं, पुष्कळ त्यांनी appreciate केलं. Approximately we had a conversation about 10 to 15 minutes on the call. And then he told me to come the next day to his residence. He asked me to come with the entire team, that he wanted to meet us and get us known better. And then that was the scene यार. So आता मी त्यांच्याकडूनच येतोय बेसिकली. एक्झॅक्टली. मग एक यंग लीडर जे आमचे CM असा, आय नो की सुलक्षणा मॅम ती सुद्धा टॅलेंटला किती वाव देते. मी एक गोष्ट सांगू इच्छितो यार सचिन, सॉरी, मी जर कुणी मला विचारलं ना का या स्टेटमध्ये
सगळ्यांनाच कलेचा आदर आहे, वाव आहे. बट मी हे म्हणजे प्रत्यक्ष अनुभवलेलं आहे म्हणून मी बोलू शकतो का द बिझिएस्ट मॅन ऑफ दिस स्टेट, द मोस्ट इम्पॉर्टंट पर्सनॅलिटी ऑफ दिस स्टेट, द चीफ मिनिस्टर, मुख्यमंत्री, दॅट पर्सन हॅज इट. कलेची वाव, कलेचा आदर, he has it. He called me 8 a.m. in the morning. Exactly. And Sulakshana ma'am told me that the previous day, I mean the same night, he had come home at 3 a.m. ते 3 वाजता येऊन त्यांनी मला 8 वाजता फोन केलाय रात्री. 3 वाजता येऊन सकाळी 8 पहिला कॉल तुम्हाला गेला असेल. येस, आय ऑल्सो थिंक द सेम. आणि मी त्यांना ओळखतो कारण जिथे कला चांगली आहे त्यांना ते कधीच मागे असं ठेवणार नाहीये. येस, आय एग्री विथ दॅट. मी भरपूरदा बघितलंय सुलक्षणा मॅम आणि प्रमोद सरांना सुद्धा की जेव्हा जेव्हा टॅलेंट आहेत तिकडे तिकडे ते जाऊन त्यांच्याशी बोलून त्यांना प्रोत्साहित करतायत. हे खूपदा झालंय. अगेन आजकालचं वर्ल्ड आम्ही बघताय ते टिकटॉकवरती फेमस होणं, कारण छोट्या छोट्या गोष्टीमध्ये जिकडे लवकर फेमस होणं, त्या वर्ल्डमध्ये एवढी मेहनत तू घेतली आहे. म्हणजे तुझं पहिलं गाणं मला वाटतं आमच्या प्रुडंटवरती पण अजून सुद्धा चालतंय आणि खूप चांगलं गाणं आहे. आम्हाला खूप फोन पण येत आहेत की अरे हे गाणं एवढं चांगलं ह्याच्यात प्रोड्यूस केलं आहे, चांगलं ह्याच्यात गायलेलं आहे. ते आतापर्यंत जर्नी एकदम डिफिकल्ट होती, खूप डिफिकल्ट होती. कारण मला माहित आहे, आम्ही बघितलंय, रोहितला ग्रो होताना बघितलंय. थँक्यू व्हेरी मच. सो आता जेव्हा हे गाणं रिलीज, किती इम्पॉर्टंट आहे हे गाणं? हे इम्पॉर्टंट आय फील इज अ स्मॉल वर्ड यार. दिस सॉन्ग इज अ प्रेशियस जेम ऑफ माय लाईफ. द मोस्ट प्रेशियस जेम जो मी मागितला नव्हता देवाकडे, बट त्यांनी तो मला आशीर्वाद म्हणून दिलेला आहे. सो आय हॅव टू कीप इट व्हेरी सेफली. आय हॅव टू नर्चर इट, आय हॅव टू टेक केअर ऑफ इट व्हेरी वेल. बिकॉज एक गाणं लाईफमध्ये लागतं यार, टू बी ऑनेस्ट, टू गेट ऑन दॅट राईट पाथ. अँड नाव आय थिंक दॅट आय एम ऑन दॅट राईट पाथ. Once the CM has called me, yes, I think that I'm on the right path. I did the right thing instead of going to the shortcut. शॉर्टकट घेतल्यापेक्षा मी माझी जिद्द, माझे एफर्ट्स, आणि त्याच्या मागे खूप लोक आहेत सचिन, त्याच्या मागे पुष्कळ लोक आहेत ऑन दॅट पाथ हू सपोर्टेड मी थ्रू आउट माय हार्ड वर्क, हार्डशिप अँड माय हार्ड टाईम ॲज वेल. सो लेट्स नॉट टॉक अबाउट इट. बट या, दॅट इज द डिफरंट थिंग. बट आय फील दॅट येस, आय डिड राईट. नाव दिस इज वॉट आय फील. लाईफवरती पण पुन्हा कधीतरी भेटून आम्ही बोलूया का? येस, डेफिनेटली, आय एग्री. खूप बघितलंय तुला मी गाणं म्हणताना मार्केटमध्ये. हेमा सरदेसाई मॅमचा पण तुला? हो, मला सुलक्षणा मॅमनेच मला त्यांच्या व्हॉट्सॲपवरती त्यांचा कन्व्हर्सेशन दाखवला. दॅट माझे काळीज भरून येले आणि दुःखा येली. शी क्राईड ऑन माय सॉन्ग अँड आय फेल्ट सो अमेझिंग. आवाज, then she told her that I will share your number to him, and then this was the most amazing thing. Then ma'am told me to please Anna contact her. I've already informed her. Give her my reference and tell her that okay, this is you, because she wants to speak with you. This was the time I knew karke okay, I am on the right track. Whatever, how much ever the struggle was, it's worth it. ही तर आता सुरुवात आहे फक्त. Yes, I agree. भरपूर काहीतरी यायचंय. भुई माझी धरतरी माय माझी, अस्मिताय दौरुया जपून. मायेच्या घे कुशीन धादोशी जाऊन जीन, अपूर्वाय चे तू सपोन. जीवात भूलैता सुखण्यांची गाणी, वाऱ्यान दरवळता फुलांची कानी. लैराई केळबाई मोरजाई म्हाळसाई, सायबिनीचे रूप म्हणजे गोय. हिरव्यागार शेतांचे कुळाघरा पोरसांचे, कापडाने सून सजले माझे गोय. भुई माझी धरतरी माय माझी, अस्मिताय दौरुया जपून.